नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेलें स्वागत. आज पळयात आयचे कोरोना अपडेट. उत्तर कन्नड जिल्ह्यात दिवसेंदिवस कोरोना संक्रमण जावची संख्या कमी जाती आसा. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 456 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. कारवार 62, अंकोला 18, कुमटा 84, होन्नावर 66, भटकळ 48, शिरशी 37, सिद्धापूर 30, येल्लापूर 16, मुणगोड 61, हळयाळ 21 आणि जोयडा 13 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. तशेंच 434 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 14, अंकोला 49, कुमटा 63, होन्नावर 72, भटकळ 14, सिद्धापूर 3, येल्लापूर 66, हळयाळ 131 आणि जोयडा 22 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 45,885 कोरोना पॉझिटिव्ह केसीस मेळ्ळी. तशेंच 40,686 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 4,552 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तातूंत भितर 564 रुग्ण हॉस्पिटलांत आणि 3,988 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 10 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. कारवार 1, होन्नावर 2, भटकळ 1, शिरशी 1, सिद्धापूर 1, मुणगोड 2 आणि हळयाळ 2 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 617 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. इतल्यान आयचे कोरोना अपडेट हिंगा सोंपता. धन्यवाद.